नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण हा क्रिसमस स्पेशल केक बनवणार आहे, ते पण विदाऊट ओव्हन एगलेस केक बनवणार आहे। तर तुम्ही पण माझी रेसिपी अशीच फॉलो करा आणि माझ्यासारखंच एकदा केक हा ट्राय करून बघा। खूपच सॉफ्ट केक बनतो आणि खूपच यम्मी लागतो। करणार आहे तर त्यासाठी मी हा बाउल घेतलाय। जर तुमच्याकडे असा बाउल नसेल तर तुम्ही एक मसा मोठा गोल टोप घेऊ शकता। तर त्यात आता मी अर्धा कप दही टाकणार आहे। या दहीला मी पहिलेच फेटून घेतलं होतं। आता मी त्यात अर्धा कप साखर टाकणार आहे। हे साखरला मी चांगलं मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं आणि त्याची बारीक पावडर करून घेतली आहे। तर त्यामध्ये मी आता हा हाफ टीस्पून बेकिंग पावडर टाकणार आहे। तुमच्याकडे जर असा हा चमचा नसेल तर तुम्ही आपला साधा चमचा पण वापरू शकता। ह्या साध्या चमचाचे तुम्ही एवढं अर्धा करून बेकिंग पावडर टाकू शकता त्यामध्ये। आता त्यात मी 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकणार आहे। आता हा सोडा पण मी 1/4 टीस्पूननीच टाकला आहे। आपला हा साधा चमचाचा म्हणजे हा एवढा भाग तुम्ही सोड्याचा टाकू शकता त्यासाठी। तर आता याच्यामध्ये आपण दहीचा वापर केला आहे आणि दही आपले जे घरी होतं ते आहे। त्याच्यामध्ये थोडं दही माझं आंबटच आहे, पण आपल्याला जास्त दही आंबट घ्यायचं नाही आहे। तर आता त्याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकला आहे। त्याला आता आपण चांगलं बीट करून त्याला 10 मिनटं ॲक्टिव्ह होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। ते बघा आता त्याला मी चांगलं बीट करते। तुम्ही आता बघू शकता की त्याला आता बबल्स येत आहेत, म्हणजे ते आपलं चांगलं व्यवस्थित ॲक्टिव्ह होणार आहे। तर आपला जो सोडा ॲक्टिव्ह होतो आता तुम्ही बघू शकता। हे बघा त्यामध्ये हे बबल्स आले आहेत। आता ह्याला मी 10 मिनटासाठी साईडला ठेवून आपला सोडा ॲक्टिव्ह झाला आहे। तुम्ही पण एकदा याच पद्धतीने करून बघा, खरंच खूप केक छान बनतो। तर त्याला जरा मी एकदा मिक्स करून घेते असंच। तर आता त्यामध्ये मी 1/4 कप तेल टाकणार आहे। तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर टाकू शकता, माझ्याकडे तेल आहे। तर आता आपण त्याला व्यवस्थित बीट करून घेऊया। आणि आता त्यामध्ये मी 1/4 टीस्पून व्हॅनिला एसेन्स टाकणार आहे आणि आता त्याला आपण व्यवस्थित आपल्याला त्याला एकाच बाजूने फेटायचं आहे। आपल्याला सगळीकडे असं त्याला असं गोल गोल फिरून हे नाही करायचं आहे। आपण त्याला उलटं फेटलं तर त्यामध्ये एअर बबल्स पकडतात, तर त्यामुळे आपल्याला त्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे। तर हे बघा माझं बॅटर अजून थोडं घट्ट आहे, तर त्यामध्ये मी अजून परत थोडंसं दूध ॲड करणार आहे आणि मी याला परत एकदा बीट करून घेऊया। तर हे बघा माझं बॅटर मी एवढं त्याला घट्ट ठेवलं आहे। हे जी अशी एक लाईनी पडत आहेत म्हणजे ते आपलं बॅटर बरोबर झालं आहे। तर आता बघा मी इथे हा असा गोल केक टीन घेतला आहे। अगर तुमच्याकडे हा केक टीन नसेल तर तुम्ही असा गोल घरचा डबा पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण तुम्ही केक बनवू शकता। त्याला आता मी ग्रीस करून घेणार आहे। तर त्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं तेल टाकते पहिलं। आता त्या ब्रशनी ते सगळीकडे मी तेल लावून घेणार आहे। ते तुमच्याकडे अगर ब्रश नसेल असं तर तुम्ही त्याला हाताने पण लावू शकता। आता त्यामध्ये मी थोडंसं 1 चमचा मैदा टाकणार आहे आणि त्याला पण आपल्याला चांगलं त्याला डस्टिंग करून घ्यायचं आहे। आता हे बघा माझं ते मैदा चांगला त्याला डस्टिंग करून झालं आहे पूर्ण केक टीनच्या चारी बाजूनी। तुम्हाला पण त्याला असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे। आता मी त्या टीनमध्ये आपलं बॅटर ओतणार आहे। हे बघा माझं बॅटर एवढंच घट्ट ठेवलं आहे, त्याच्या अशा बरोबर लाईनी पडत आहेत। तर आता ह्याला मी टॅप करून घेणार आहे। त्याच्यातले सगळे एअर बबल्स निघाले पाहिजे म्हणून आपण त्याला असं टॅप करतो होतं 10 मिनटं। तुम्ही पण असंच कुकरमध्ये प्रीहीट करून घ्या। शिट्टी लावली नाही आहे। रबर आतमधला रबर पण मी त्याला नाही लावली आहे। तुमच्याकडे तशी असेल तर तुम्ही ठेवू शकता, तुमच्याकडे अशी रिंग नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये वाटीचा वापर पण करू शकता। उलटी वाटी ठेवून त्याच्यावरती आपण केक टीन ठेवू शकतो। तर आता आपण त्यामध्ये हा केक टीन ठेवणार आहे, पण आपला कुकर खूप गरम झालेला आहे कारण की आपण त्याला प्रीहीट करून घेतलं आहे। तर ठेवतेवेळी थोडी काळजी घ्या। आता हे बघा त्याच्या आतमध्ये मी ठेवलं आहे आणि त्याला आता मी 40 to 50 मिनिट्स चांगलं बेक करून घेणार आहे। तर आता ही बघा 45 मिनटं इथे पूर्ण झाली आहेत आणि माझा केक तयार आहे। तुम्हाला याच्यामध्ये 50 मिनटं पण लागू शकतात। तर आता हे बघा मी टूथपिक घालून बघितलं आहे, तर माझी टूथपिक एकदम क्लिअर निघाली आहे, त्याला बॅटर काय चिकटलं नाही आहे। तर आता मी या केकला काढून घेणार आहे आणि हा बघा आपला केक एकदम सॉफ्ट झाला आहे। थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता हे रोज एसेन्स ॲड करणार आहे, कारण थोडा आपल्याला केकमध्ये रोजचा फ्लेवर पाहिजे म्हणून। तर आता मी या पाण्यामध्ये रोज एसेन्सचे 4-5 ड्रॉप टाकणार आहे। त्याच्यामुळे 4-5 ड्रॉप हे ॲड केले। आता बघा या केकला मी 3 स्लाइसमध्ये कापून घेतलं आहे।
म्हणजे 3 लेयर्स काढलेत मी. आता मी जरा पहिलं बेसमध्ये थोडीशी क्रीम लावून घेते आणि त्यावरती आपण एक केकची स्लाइस ठेवणार आहे, कारण की ते आपला केक चिकटला पाहिजे म्हणून. त्याला मी याच्यावरती ठेवते. हा परफेक्ट एकदम व्यवस्थित कापला होता आणि हा खूपच एकदम नरम स्पॉन्जी झाला आहे. आता या केकवर मी हे रोज वॉटर आहे ना ते लावून घेणार आहे. मी एका ब्रश घेतला आहे आणि ब्रशने मी सगळीकडे पाणी लावून घेणार आहे, कारण की आपला केक आतमधून एकदम सॉफ्ट झाला पाहिजे आणि हा रोजचा फ्लेवर त्यामध्ये आला पाहिजे. त्यामुळे आपल्याला हे सगळीकडे व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. आपल्याला ते सगळीकडे लावायचं आहे. आता त्यावरती मी ही क्रीम स्प्रेड करणार आहे. तर मी ही क्रीम पायपिंग बॅगमध्येच घेतली आहे आणि त्याच्याच मदतीने मी सगळीकडे क्रीम स्प्रेड करणार आहे. अगर तुमच्याकडे ही पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही आपल्या साधे पिशवी असते त्याच्यामध्ये पण ती क्रीम भरून एका साईडचा असा कोना कापून तुम्ही अशी स्प्रेड करू शकता. तर आता हे बघा मी सगळीकडे स्प्रेड करून घेतली आहे याला असं गोल. आता त्यावरती मी हे थोडे चॉको चिप्स आहेत ते थोडे असे स्प्रेड करते, त्याच्यामध्ये थोडं टेस्ट यायला चॉकलेटचा म्हणून. तेव्हा ही बघा आता मी फर्स्ट लेअरमध्ये थोडी क्रीम भरली आहे आणि सेकंड लेअर ठेवली आहे. आता सेकंड लेअरला पण आपण तसंच करून घ्यायचं आहे. ते रोज वॉटरचं जे आपण रोज एसेन्सचं जे पाणी बनवलं होतं ते सगळीकडे स्प्रेड करायचं आहे. त्याच्यावरती पण आपण त्याच पायपिंग बॅगनी क्रीम लावून घेणार आहे. मी क्रीमला स्प्रेड नाही करत आहे, फक्त असं वरती गोल फिरवून ठेवून देणार आहे. आता त्यावरती मी थोडे चॉको चिप्स टाकते, जसं आपण पहिले पण टाकले होते. तिसरी लेअर पण मी ठेवली आहे त्याच्यावरती. आता त्याच्यावरती पण मी हे पाणी लावून घेते. आपल्याला सतत हर एका लेअरला व्यवस्थित पाणी लावूनच घ्यायचं आहे, तरच त्याचा फ्लेवर आपण जो एसेन्स ॲड केला आहे त्याचा सगळ्या बाईटमध्ये आपल्याला भेटेल. तर आता त्याच्यावरती पण मी ही क्रीम लावून घेते. क्रीम लावून आयसिंग करून घेतलं आहे आणि मी यासाठी चाकूचाच वापर केला आहे. आणि हा माझा एकदम व्यवस्थित प्लेन पण झाला आहे. डेकोरेट करते. आपला हा बघा केक रेडी झाला आहे. मी त्याला क्रीम लावून व्यवस्थित डेकोरेट करून घेतलं आहे. आता त्याच्यावरती मी फक्त हे डेकोरेशनसाठी सिल्वर बॉल्स टाकते. तर हा बघा माझा हा केक पूर्ण रेडी झाला आहे. आणि हा मी आता केक बनवला आहे, तो ख्रिसमस स्पेशल केक बनवला होता. तर तुम्हाला पण मी याची रेसिपी शेअर केली आहे. तुम्ही एकदा नक्कीच पूर्ण माझा व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.